कविता 19वी ऋण. शेतकऱ्यासाठी रात्रंदिवस राबलेल्या एका म्हाताऱ्या बैलाचे मनोगत कवीने भावपूर्ण शब्दात व्यक्त केले आहे. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात, नको करू हे टाळणी आता उतारवयात. नाही राजा ओढवत चार पाऊले नांगर, नको बोलूस वंगाळ, नको म्हणूस डंगर. माझ्या ऐन उमेदीत माझी गायली सओवी, नको चाबका सारखी आता फटकारू शिवी. तरुणपणी शेतात अमाप कष्ट केलेला पण आता म्हातारा झालेला बैल शेतकऱ्याला म्हणतो, हे शेतकऱ्या, तुझ्या शेतात कष्ट करण्यात माझे सगळे आयुष्य गेले, पण आता मी म्हातारा झालोय. मला कष्ट झेपत नाहीत म्हणून तू माझी उपेक्षा करू नकोस. म्हातारपणामुळे मला नांगर ओढवत नाही म्हणून तू मला वाईट किंवा म्हातारडा असे म्हणून हिणवू नकोस. तरुणपणी तू माझी स्तुती करायचास, पण आता मात्र मला चाबकाचे फटके देऊ नकोस. माझा घालवाया शीण तेव्हा चारलास गुळ, कधी घातलीस झूल, कधी घातलीस माळ. अशा गोड आठवणी त्यांचे करीत रवंथ, मला मरण येऊ दे तुझे कुशल चिंतित. मेल्यावर तुझे ठाई पुन्हा एकदा रुजू दे, माझ्या कातड्याचे जोडे तुझ्या पायात वाजू दे. माझ्या तरुणपणी तू माझा थकवा घालवण्यासाठी मायेने गूळ खाऊ घालायचास, अंगावर झूल पांघरायचास, तर कधी माझ्या गळ्यात माळही घालायचास. भूतकाळातील या गोड आठवणीतच मला मरण येऊ दे आणि मेल्यावरही माझा तुला उपयोग होऊ दे. माझ्या कातड्याच्या वाहना करून तू पायात घाल, ही माझी अखेरची इच्छा आहे.